संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। कोकणातल्या नादगोड फार्मची उत्तर प्रदेशातल्या शेळी पालकांना भुरळ पडली आहे। उत्तर प्रदेशातल्या फरीदाबाद इथल्या आसिफ भाई यांनी या फार्म मधले 10 बोकड नुकतेच खरेदी केले। जगभरातल्या अनेक कंपन्या आणि उद्योग बंद पडतील, मात्र खवय्यांच्या जिभेचे चोचले पुरवणारी हॉटेल्स आणि फूड इंडस्ट्री कधीच बंद पडणार नाही। या क्षेत्रात फक्त स्मार्ट वर्कची गरज आहे। हीच झलक दाखवत युवा उद्योजक निलेश सावंत यांनी नादबोर या शेळीचा फार्म उभा केला आणि अल्पावधीत नावारूपासही आणला। नादबोर जातीच्या शेळ्यांच्या मटणाला मोठी मागणी असते। कणकवलीतल्या या नादबोर जातीच्या शेळी मटणाची भुरळ आता उत्तर प्रदेशातल्या खवय्यांनाही पडली आहे। उत्तर प्रदेशातल्या फरीदाबाद इथल्या आसिफ भाई यांनी या फार्म मधले 10 बोकड नुकतेच खरेदी केले। नादबोर शेळी प्रकल्पाची उभारणी करून युवा उद्योजक निलेश सावंत यांनी कोकणातील युवकांसमोर एक वेगळा आदर्श निर्माण केला। व्यवसायात यश मिळवायचं असेल तर वेगळ्या वाटा निर्माण कराव्याच लागतील आणि अथक प्रयत्नानं त्यात यशही मिळवावं लागतं। हाच संदेश त्यांनी आपल्या कृतीतून दिलाय। नादबोर जातीच्या शेळी मटणाला जगभरात अत्यंत चांगली मागणी आहे। खास करून मटण चाहत्यांना याची भुरळ आहे। नुकतीच उत्तर प्रदेशातल्या फरीदाबाद इथल्या आसिफ भाई यांनी कणकवलीतून मेल जातीचे 10 बोकड खरेदी केले। यामुळे नादबोर फार्मला मोठ्या प्रमाणात देशभरातून प्रतिसाद मिळत असल्याचं दिसतंय। या नादबोर फार्मचे मालक निलेश सावंत यांना आता या कार्याबद्दल नुकताच कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्हच्या वतीनं स्मार्ट लीडर पुरस्कारानं गौरविण्यात आलंय। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।